आपल्या कोकणचे मुख्य प्रवेशद्वार रायगडच्या मध्यवर्ती ठिकाण माणगाव ह्या ठिकाणी शुक्रवारी म्हणजेच 12 ते सोमवारी दिनांक 22 डिसेंबर रोजीपर्यंत विविध खाद्यपदार्थ आणि भरगच्च अशा सांस्कृतिक कार्यक्रमाच्या मेजवानीचा आनंद माणगावसह रायगड, कोकण आणि महाराष्ट्रातील असंख्य प्रेक्षकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे। शुक्रवारी 12 डिसेंबर 2025 ला संध्याकाळी 6 वाजता ढोल ताशाच्या पथकासह धूमधडाक्यात ह्याचं उद्घाटन होणार आहे। या उद्घाटनाच्या समारंभासाठी प्रमुख पाहुणे आणि ग्रेट सेलिब्रिटी सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री तसंच माहेरची साडी फेम सौ अलकाताई कुबल आठवले, तसंच चला हवा येऊ द्या फेम आणि सुप्रसिद्ध निवेदक, लेखक, दिग्दर्शक डॉक्टर निलेश साबळे, सुप्रसिद्ध अभिनेते भाऊ कदम तसंच अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज भोसळे हे 12 डिसेंबरला माणगावमध्ये येणार आहेत। तसंच या होणाऱ्या फेस्टिव्हलला रायगड जिल्ह्यातील बहुसंख्य तरुण तरुणी सुद्धा हजेरी लावतील।